Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. हे नितेश गावातले भुरगे हे बाणार म्हस पडलेली त्या भुरग्यांच्या नावानं जमणे फायर फोन करून यांच्यानी बाबड्यांनी पळूनच 2 दिवस म्हस कशी पडले आसा आणि ते म्हस पडलेले थंय घाण वाटे घातले असली वाटे घाण झाले ह्या भुरग्याने आणि आमचो रिपोर्टर येयलो आणि त्या रिपोर्टर भुरग्यान येऊन ती म्हस काढले नितेश आणि गोविंद आणि रोहन ह्या भुरग्यांनी खूप हेल्प केलो आणि म्हशी काढली ती घाण घेऊन जातले वाटे आणि सगळ्या ती म्हशीची वाढ लागली असली आणि काय काय जातले असले म्हशी आणि घाण पटले असले कोणच येवचे नसले. आमकां आयज 9 तारीख मेच्या 15-20 कॉल येयल्ले गाय पडल्या म्हणून गटारांत ते आमी पार्शा पंचायती कडेन मदलो वाडो पंचार पावल्या उपरांत ते आमकां कळ्ळें की गटार न्ही ते दलदल आसलो आमी रोप आनी लोकल पीपल असले त्यांच्या सहायतान आमचे टीम क्रू अलॉंग ड्रायव्हर ऑपरेटर रामदास परब श्याम रामदेकर विकास चव्हाण शेखर मयेकर आणि माय सेल्फ श्रीराम शेडगांवकर लिडिंग फायर फायटर आम्ही ती सुखरूपपणे वयर काढली.